नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत बटाटे पोहे। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। मी 2 कप जाड पोहे घेतलेले आहेत। ते चांगले चाळून घेतलेले आहेत चाळणीने आणि निवडूनही घेतलेले आहेत। आणि शक्यतो पोहे जुन्या क्वालिटीचेच घ्यायचे आहेत। हे थोडंसं हिंग घेतलेलं आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे। एक मध्यम आकाराचा बटाटा मी साल काढून कापून घेतलेला आहे। एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे। 2-3 हिरव्या मिरच्या आहेत, थोडी कढीपत्त्याची पानं आहेत। 1-2 चमचे मी शेंगदाणे घेतलेले आहेत। अर्ध्यापेक्षा थोडासा कमी लिंबू घेतलेला आहे। 1 चमचा साखर घेतलेली आहे। चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। पाव चमचा मी मोहरी घेतलेली आहे। पाव चमचा मी जिरे घेतलेले आहे आणि ही थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे। आपल्याला पोहे धुवून घ्यायचे आहेत। आपले पोहे 2 पाण्याने मी धुवून घेतलेले आहेत। कढई गरम झालेले आहे, त्यात 1-1.5 पळी मी तेल टाकत आहे। तेल थोडंसं जास्तच घ्यायचं आहे पोह्याला, म्हणजे पोहे छान लागतात चवीला। पोहे धुवून थोडा वेळ झाल्यानंतर लगेच आपल्याला हाताने असे मोकळे करून घ्यायचे आहेत। पोहे अशा हाताने मोकळे करून घेतल्यामुळे पोह्यांचा लगदा होत नाही आणि पोहे छान मोकळे सुटसुटीत होतात। तेल छान गरम झालेलं आहे। आता आपण मोहरी टाकायची आहे। मोहरी छान फुलल्यानंतर आपल्याला जिरे टाकायचं आहे। कापून घेतलेल्या मिरच्याही टाकायच्या आहेत। कढीपत्त्याची पानं, शेंगदाणे, शेंगदाणे थोडेसे परतून झाल्यानंतर आपल्याला कापून घेतलेला बटाटा टाकायचा आहे। आणि फक्त बटाट्यापुरतं आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे। छान मिक्स करून घ्यायचं आहे। बटाट्यामध्ये मीठ आत्ताच टाकल्यामुळे मीठ छान बटाट्यामध्ये मुरले जाईल आणि मग आपला बटाटा छान लागेल पोह्यामध्ये। आमच्या ज्या 2 रेसिपी आहेत, मसाले भात आणि गोल भजी, यांना तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार। गॅसची फ्लेम मी एकदम मंद ठेवलेली आहे आणि मी त्याच्यावरती थोडं 1-2 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे शिजायला बटाटा आपला। 2-3 मिनिटं झालेली आहेत। बटाटा थोडासा हलवून घ्यायचा आहे आपल्याला। आता आपल्याला कापून घेतलेला कांदा टाकायचा आहे। आपला बटाटा शिजलेला आहे की नाही ते दाखवायचं राहून गेलेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला आता दाखवत आहे आपला बटाटा शिजलेला आहे की नाही। पाहू शकता तुम्ही आपला बटाटा शिजलेला आहे। कांदा ही आपल्याला जास्त परतून घ्यायचा नाहीये, फक्त हलकासा सोनेरी रंग आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये हिंग आणि हळद टाकायची आहे। छान मिक्स करून घ्यायचं आहे। थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे। हळद आणि हिंगही छान परतून झालेला आहे। आता आपण पोहे टाकायचे आहेत। आता आपल्याला साखर टाकायची आहे। चवीनुसार मीठही टाकायचे आहे आणि लिंबू पिळून घ्यायचं आहे। मिक्स करून घ्यायचं आहे। हलक्या हाताने मिक्स करायचं आहे आपल्याला।
आणखीन थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे वरतून आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।